जिल्ह्यामध्ये आणि तालुका परांडा। तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहे। रामाचं मंदिर आहे, छान अमेझिंग असं मंदिर आहे। सुंदर असं हे इथलं ठिकाण आहे आणि एवढी सुंदर एंट्री मी अजूनपर्यंत कुठल्याही मंदिराची बघितलेली नाही आहे। नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये। तर आज आपण आलो आहे डोमगावला, जे आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये। आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये डोमगाव हे गाव येतं परांडा तालुक्यामध्ये। तर या ठिकाणी आज आपण आलो होतो हे रामाचं सुंदर मंदिर बघण्यासाठी। आणि या ठिकाणी मगाशी तुम्हाला दाखवलं की पलीकडच्या साईडला डॅम आहे आणि या साईडला मंदिर आहे। तर मंदिर कसं आहे तुम्हाला दाखवतो। मंदिर जुनं मंदिर आहे फार। मंदिराची एंट्री तिकडं आहे आणि मंदिराच्या साईडनी आपल्याला हे असं इकडं पाथवे वगैरे आहे। तर हे असं मंदिर आहे, एकदम जुनं प्राचीन मंदिर आहे। तर या ठिकाणी आत्ता पलीकडं कोणाचं तरी घर आहे, तिकडं नारळ झाड आहेत, बॅकग्राऊंडला छान दिसतात। तर मंदिर सगळं दगडी आहे आणि आतमध्ये डबल फ्लोरिंग आहे। आणि आतमध्ये वरती जायसाठी रस्ता बंद केलेला आहे, वरती जायसाठी रस्ता नाही आहे। आणि मंदिर तुम्हाला मी आत्ता बाहेरून दाखवतो कसं आहे ते। आतमध्ये बराच अंधार आहे, त्याच्यामुळं आतमध्ये मंदिराचा व्हिडिओ घ्यायसारखा येत नाही आहे। तर हे जे मंदिर आहे ते रामाचं मंदिर आहे। आणि इथली एक विशेष गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती का, या सगळ्या कडेला पाणी आणि पाण्याच्या मधोमध हे बेट असल्यासारखं आहे आणि या ठिकाणी हे मंदिर आहे। म्हणजे एका बेटावर हे मंदिर आहे असं आपण म्हणू शकतो। माझ्याकडे ड्रोन नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं। आपल्या एक ड्रोनला पण मिस करतो आहे। आपल्याकडे आधी ड्रोन होता, आपण तो सोल्ड केला सध्या। तर आपल्याकडे आत्ता ड्रोन नाही आहे, तर नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं। आता इथं खूप भारी फील आहे, म्हणजे असं धाराशिव जिल्ह्यामध्ये हे एवढं ठिकाण आहे हे कोणाला माहीतच नाही आहे। म्हणजे एवढं अप्रतिम सुंदर मंदिर आहे। याच्यात बरंच जुनं हे जे मंदिराचं आर्किटेक्चर तुम्हाला बघायला मिळेल, अतिशय सुंदर आहे। जास्त लोकांची गर्दी नसते, एकदम सुटसुटीत निवांत हे ठिकाण आहे। तो परिसर आहे सगळा, हा परिसर असा आहे सगळा। आणि या ठिकाणी मंदिराचं मेन प्रवेशद्वार आहे आणि हे सगळी दगडी आहे, सगळं दगडी। तर जी मंदिराची एंट्री आहे ती इथूनच होते। तर हे जे बघसाल तुम्ही, अतिशय सुंदर असं हे इथलं ठिकाण आहे। आणि एवढी सुंदर एंट्री मी अजूनपर्यंत कुठल्याही मंदिराची बघितलेली नाही आहे, जी एकदम सुटसुटीत प्लेन आणि एका दगडामध्ये जुन्या काळची आहे। आणि इथूनच आतमध्ये आपल्याला एंट्री आहे। तुम्हाला एंट्री पण दाखवतो मी आतमध्ये। आता आपण आपली गाडी तिकडं लावली आणि तिकडं डॅमचा व्ह्यू आहे सगळा। तर असं हे सुंदर असं आर्किटेक्चर, साईडला 2 पिलर आहेत आणि इथून आतमध्ये ही एंट्री आहे। तर आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे मंदिर असं इथून दिसेल। इथं हनुमान आहे आणि समोर रामाचं मंदिर आहे। मग अशी लाईट होती, आता लाईट पण गेली, त्याच्यामुळे आतलं काही जास्त दिसणार नाही आहे। तरी पण आपण थोड्या थोड्या गोष्टी आपण दाखवलेल्या आहेत। तर आपण आत्ता मंदिराच्या आतमध्ये आलो आहे, गाभाऱ्यामध्ये नाही, आसपासच्या परिसरामध्ये आलो आहे। तर या ठिकाणी तुम्हाला म्हटलं मारुती येतो आणि इथं
मेन मंदिर आहे, आतमध्ये रामाचं मंदिर आहे आतमध्ये. आणि हा सगळा परिसर असा आहे. जुने पत्रे वगैरे मारलेले आहेत. वरती डबल मजली तुम्हाला शेड बघायला मिळेल. आपण आतमध्ये जाऊया आता. डोंगावचं जे राम मंदिर आहे ते कल्याण स्वामी यांच्या नावाने पण ओळखलं जाते. कल्याण स्वामी मठ म्हणून या नावाने हे मंदिर ओळखलं जातं, कारण या ठिकाणी कल्याण स्वामीची समाधी ही आहे. कल्याण स्वामी ज्यावेळेस या ठिकाणी स्थायिक झाले त्यावेळेस त्यांनी कायमचं वास्तव्य इथं स्वीकारलं आणि त्यामुळे यांची समाधी पण डोंगावला आहे. तर त्याच्यामुळे राम मंदिराला ह्या कल्याण स्वामींच्या मठानं या नावानेही ओळखलं जातं. 1973 साली शाहू महाराज सातारकर यांची पत्नी साखवारबाई तर यांनी हे मंदिराचं बांधकाम केलं. जवळपास 350च्या आसपासच्या वर्ष हे मंदिर जुनं आहे हे आपण म्हणू शकतो. तर आतमध्ये जे सगळं काम आहे ते सगळं लाकडी काम आहे. आतमध्ये तुम्हाला लाकडी छत वगैरे बघायला मिळेल. आतमधलं सगळं नक्षीदार जे काम आहे ते डबल मजली आहे आणि ते सगळं मंदिराचं जे बांधकाम आहे आतलं ते सगळं लाकडी आहे. या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला 4 शिलालेख आहेत सापडतात, जे स्वामींनी कल्याण स्वामींनी स्वतः लिहिलेले आहेत. त्यांच्या हस्ताक्षरामधले शिलालेख आपल्याला बघायला मिळतात इथं. कल्याण स्वामी एक योगी होते, एक गुरु होते, एक शिष्य होते आणि एक लेखकही होते. तर यांनी कल्याण स्वामींनी जे समर्थ रामदास स्वामींनी जो दासबोध लिहिला तो दासबोध लिहून घेण्याचं काम कल्याण स्वामी यांनी केलं. म्हणजे कल्याण स्वामींनी हे दासबोध स्वतः लिहिलेलं यांच्या हाताने. दासबोध लिहून झाल्याचं काम ज्यावेळेस संपलं त्यावेळेस रामदास स्वामींनी त्यांना स्वतः सांगितलं की तुझं आता इथलं काम झालेलं आहे, आता तू भारतभर जाऊन, मराठवाड्यात जाऊन किंवा महाराष्ट्रात जाऊन राम याची प्रचिती कर. तर त्यासाठी त्यांना सीना नदीच्या काठावर पाठवलं आणि कायमचं वास्तव्य त्यांनी इकडं डोंगावलाच केलं. त्यानंतर त्यांनी इथे राहून रामाची महती वाढवण्याचा प्रयत्न केला. एक राम मंदिरही त्यांनी इथं बांधलं आणि त्यांनी इथं एक शेवटची समाधी पण इथेच घेतली. त्याची समाधी म्हणून त्याचे एक समाधीचं स्थळ पण इथं आहे, तुम्हाला बघायला मिळेल. कल्याण स्वामी हे खूप मोठे हनुमान भक्त होते. त्यांना हनुमानाचा दुसरा अवतार हे असं काही लोक म्हणतात आणि त्यांची शरीरयष्टी वगैरे खूप चांगली होती. त्यांचे ज्यावेळेस ते सज्जनगडावरती होते त्यावेळेस ते 18 किलोच्या रिकाम्या घागरी 2 साईडला असं कावड वगैरे बनवून तर त्यातून पाणी वगैरे व्हायचं किंवा बाकी सामान वगैरे व्हायचं याचं काम करत होते. जे मठापर्यंत आणायचं होतं सज्जनगडावरती व्हायचं होतं. असं खूप सारं काम ते करत होते. त्या घागरी आजही तुम्हाला इथं बघायला मिळतात. म्हणजे कल्याण स्वामीची शरीरयष्टी खूप चांगली होती. त्यांच्या दंडावरती बांधला जाणारा 2.5 बाय 2.5 इंचाचा एक मारुती बांधत होते. तर त्याचा साईज 2.5 बाय 2.5 इंच होता. तर त्याच्यावरून लोकांना स्वामींचं शरीरयष्टीचं एक कल्पना येते की शरीरयष्टी खूपच त्यांची भरदास्त होती. या मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला अशा बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील ज्याच्यावर बरीच सारी माहिती जी कल्याण स्वामीच्या संदर्भात आहे ती माहिती तुम्हाला आतमध्ये दिलेली आहे. त्यांनी काढलेले हनुमानाचे चित्र वगैरे त्याचे किंवा त्यांनी जे केलेले साहसे वगैरे त्याची चित्र वगैरे काढलेले आहे ते तुम्हाला या मंदिराच्या आतमध्ये बघायला मिळतात. आणि इथं आई काय नव्हतं, अरे मी आहे ना. तर या ठिकाणी तुम्ही बघताल तर इथं एवढं पाणी आहे की, आणि आज लकीली खूप छान वातावरण आहे, पाऊस पण आहे. आणि मी आलेलो आहे आमच्या पिल्यासोबत. तर पिल्या घाबरतोय, एवढं पाणी त्याने आज पहिल्यांदाच बघितलं आहे. आणि आज वातावरण पण जरा पावसाचं त्याच्यामुळे भीती वाटते त्याला. मासा बघ केवढा मोठा मासा काढला बघते ना बाहेर. तर बघ त्या मुलांनी बराच मोठा मासा काढला, 5-6 किलोच्या आसपास, 7-8 किलोच्या आसपास मासा असेल. तर आम्ही आत्ता आलेलो आहे डोंगावला, जे आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि तालुका परांडा. तर या ठिकाणी आम्ही आत्ता आलेलो आहे. इथे एक रामाचं मंदिर आहे, खूप छान अमेझिंग असं मंदिर आहे आणि त्याकडेला आहे सगळं पाणी. या ठिकाणी व्ह्यू बघायला तर एकदम अमेझिंग असं व्ह्यू आहे इथला व्ह्यू एवढा भारी. नक्की आता पाऊस नाही आहे तरी पण एवढं पाणी तर अजून या धरणामध्ये शिल्लक आहे. कुठलं धरण आहे माहीत नाही, आपण याची माहिती घेऊया. पण भरपूर आहे, अथांग आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे इथून इथंपर्यंत खाली यासाठी पायऱ्या आहेत. इकडे छोटंसं लोक मासे वगैरे पकडतात.
बघ तिथं वर पडलेला